गुलबुवा. तेव्हा माझ्या मित्राचं नवीनच लग्न झालं होतं. त्यांच्या दोघांच्या घरातून या लग्नाला विरोध असल्याने त्यांनी पळून जाऊन लग्न केलं होतं. लग्न झाल्यावर त्यांनी दूर एका विराण अशा जागी एका लहानशा चाळीत भाड्याने राहायचं ठरवलं. ती चाळ 6-7 खोल्यांची होती, पण ती मूळ वस्तीपासून दूर एका नाल्याजवळ होती, म्हणून तिथलं वातावरण तसंही आपोआपच रात्रीच्या वेळी फार भयानक वाटायचं. ते ज्या खोलीत रेंटवर राहत होते त्या खोलीत त्यांना काहीतरी विचित्र जाणवायचं. त्या घराचं तापमान हे नेहमीच फार जास्त असायचं. म्हणजे बाहेरून दार उघडून ते आत घरात शिरले की त्यांना तिथे एक वेगळीच ऊब किंवा गरमी जाणवायची. घरातील पंखे जरी चालू ठेवले तरी घरात गरम हवा फिरत राहायची आणि हे जरा माझ्या मित्राला विचित्र वाटत होतं. त्यातच त्यांची जी बेडरूम होती तिच्या भिंतीचा रंग हा काहीसा विचित्र वाटत होता. तिथे बऱ्याच ठिकाणी रंगाचे डाग दिसत होते, जेणेकरून त्या रंगाने पाठचं काहीतरी लपवण्याचा प्रयत्न केला असावा. म्हणजे भिंतीवर ते जे डाग होते त्याला थोडीशी जाडी आली होती. तिथे आधी काहीतरी होतं जे साफ न करताच त्यावर तो रंग चढवला होता. तिथे राहून माझ्या मित्राला 15-20 दिवस झाले होते. एकदा त्याच्या शेजारच्याच भागात राहणारा माणूस त्याला रस्त्यात सोबत म्हणून मिळाला. त्याच्यासोबत गप्पा मारत येत असताना तो कुठे राहतो वगैरे हा विषय निघाला. माझ्या मित्राने त्याचा पत्ता सांगताच तो माणूस गप्पच झाला. माझ्या मित्राने त्याला विचारताच तो सांगू लागला की ज्या खोलीमध्ये तू राहतोस ती खोली तर सगळेच ओळखतात. तिथे एक खून झाला होता, तोही अतिशय भयानक पद्धतीने. तिथे असंच एक जोडपं होतं जे घर सोडून पळून आलं होतं. त्यांचं लग्न झालं होतं का नाही हे कोणालाच माहीत नाही, पण तिथे आल्यापासूनच त्यांच्यात भयानक भांडणं होऊ लागली. एकदा ही भांडणं एवढ्या टोकाला गेली की तिच्या नवऱ्याने तिला बेडरूममध्ये चाकू खुपसून मारण्याचा प्रयत्न केला, पण तरीही ती जिवंत होती. मग त्याने तिला अक्षरशः जिवंतच पेटवून लावलं. माझा मित्र हे ऐकून फार घाबरला. तो राहत असलेल्या घरात अशी घटना झाली होती. तो तसाच घरी आला. त्यांनी सर्वात आधी बेडरूममध्ये जाऊन ते रंगाचे डाग तपासून पाहिले, तर खरंच त्या पाठी लाल काळपट डाग होते, जणू ते सुकलेलं रक्तच असावं. माझ्या मित्राने घाबरून हे सगळं एकदा त्याच्या कामावरच्या मित्राला सांगितलं, जेणेकरून त्याच्या मनावरचा ताण थोडा कमी होईल. त्याचा कामावरचा मित्र याची बायको घरी नसताना एके रात्री त्याच्या घरी आला. तो हे सगळं मानत नव्हता, म्हणून तो माझ्या मित्राला समजावू लागला, अरे हे भूत वगैरे असं काहीच नसतं, हे सगळे आपल्या मनाचे खेळ असतात. तेवढ्यातच त्या खोलीची लाईट अचानक चालू बंद होऊ लागली. पण तरीही त्याचा मित्र त्याला हे समजावण्यातच लागला होता. तेवढ्यात त्यांच्या माळ्यावर ठेवलेला एक लोखंडी जड बॉक्स हा आपोआपच खाली पडला. आता मात्र त्याचीही बोलती बंद झाली. तो घाबरला हे जरी तो दाखवत नसला तरी तो तिथून जवळपास पळूनच गेला होता. माझा मित्र आता काळजीत पडला होता. त्याने अजूनही यातील एकही गोष्ट त्याच्या बायकोला कळू दिली नव्हती. तो आता बायकोला सोबत घेऊन कधी इथे तर कधी तिथे असा लांबच्या नातेवाईकांकडे राहू लागला. एके रात्री दोघेही त्यांच्या खोलीत झोपले असताना त्याच्या बायकोला एक स्वप्न पडलं. स्वप्नातही ती तिथे झोपली होती. तेव्हा अचानक एक काळी आकृती तिच्या जवळ येऊ लागली. तिचा चेहरा हा संपूर्ण जळालेला होता. ती तिच्या चेहऱ्याच्या अगदी समोर आली आणि तिने तिचा जबडा पूर्ण उघडला. तिच्या तोंडातून घाणेरडा जळका वास येत होता. हे पाहून ती जोरात किंचाळली. माझ्या मित्राने जेव्हा खोलीची लाईट लावली तेव्हा ती घामाने ओलीचिंब झाली होती. तिच्या म्हणण्याप्रमाणे हे तिचं स्वप्न नव्हतं, तर तिथे खरंच एक जळालेली बाई आली होती. लाईट चालू करताच ती कुठे गायब झाली. तिथे खोलीत आता कोणीच दिसत नसलं तरी तो मांसाचा जळालेला वास त्या खोलीत सगळीकडे पसरला होता. आश्चर्य हे होतं की त्या खोलीत नेमकं काय घडलं होतं हे माझ्या मित्राने त्याच्या बायकोला कधीच सांगितलं नव्हतं. आणि तरीही तिला हे सगळं दिसणं हे खरंच भयंकर होतं. माझ्या मित्राने तिथे अजून रिस्क न घेता
ते चाळीतील घर लगेच खाली करून दुसरीकडे राहायचा निर्णय घेतला. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा माझे त्यावेळी आजोबा वारले होते. माझे आजोबा खूपच प्रेमळ होते. त्यांचा त्यांच्या मुलांवर, सुनांवर आणि नातवंडांवरही तेवढा जीव होता. त्यामुळे त्यांच्या जाण्याचं दुःख हे घरातील सगळ्यांनाच होतं. घरात माझे आजोबा ही एक अशी व्यक्ती होती जिने घरातील सर्वांनाच एखाद्या माळेतील मण्याप्रमाणे गुंतवून ठेवलं होतं. मी त्यांच्या 13व्याला गावी गेलो होतो तेव्हा मी माझ्या कुत्र्यालाही सोबत गावी आणलं होतं. आमचा कुत्रा तर तसा फारच शांत होता, पण त्या दिवशी त्याला काय झालं होतं, तो धावत धावत आजोबांच्या जुन्या खोलीत शिरला आणि तो जोरजोरात भुंकू लागला. मी त्याला शांत करण्याचा पूर्ण प्रयत्न करत होतो, पण तो त्यावेळी माझंही ऐकत नव्हता. मी त्याला कसंबसं खेचत बाहेर आणलं तसा तो जरा शांत झाला. आमच्या कुत्र्याला तसं तर हे घर, घरातील माणसं काही नवीन नव्हती. तो याआधीही 2 वेळा गावी आला होता, त्यामुळे आम्ही त्याला मोकळं सोडलं होतं. पण तो उगाच कुठे बाहेर जाईल म्हणून मी त्याच्यावर लक्ष ठेवून होतो. मी पाहिलं तर तो एकटाच आजोबांच्या नवीन खोलीत शिरला. तिथे आजोबांची एक लाकडी खुर्ची होती. मी पाहिलं तर तो कुत्रा उडी मारून खुर्चीवर चढला आणि परत तो खाली उतरला. त्याने स्वतःभोवती एक गोल फेरी मारली आणि स्वतःची शेपूट हलवत त्या खुर्चीकडे तोंड करून तो तिथेच खुर्चीकडे पाहत तोंड करून शांत बसून राहिला. बघणाऱ्याला हे कदाचित सामान्य वाटलं असतं, पण जर नीट विचार केला तर असं लक्षात येतं की कुठलाही कुत्रा हे असं वर्तन तेव्हाच करतो जेव्हा कोणी त्या खुर्चीत त्याच्या ओळखीचा बसलेला असतो. खुर्चीत बसलेल्या व्यक्तीच्या मांडीवर जाऊन उडी मारणं, परत खाली उतरून स्वतःभोवती एक गिरकी मारणं, शेपूट हलवत त्या व्यक्तीकडे पाहत खाली बसणं. त्या क्षणी हा विचार मनात येताच माझ्या मनातून त्यावेळी भीतीची एक थंड लहर गेली. पण मग मी स्वतःच्या मनाला समजावलं की आपले आजोबा अजूनही आपल्यातच आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.